सूरज खाली उतर है? खाली उतर मंदन हवा उतर अरे उतर उतर अरे अपन उतर तो सांगतो काय झालं काय गाडी घरी लावा नंतर ना गाड घे माझी सांगतो काय झालं ते अरे काय झालं सांग की चल हे काय हे बाईची माफी माग माफी मी काय केलं माफी माग म्हणलं ना वा झालं काय समजत कळलंय मला काय झालंय ते या बाई काय बी सांगतील तू ऐकणारेस वय त्यांनी काय बी सांगितलं नाही मला तू आधी माफी माग नाही नको राणाजी राहू दे राहू द्या वस कस अरे पण माझी काय चुकच नाही तर तू कशाला होगस अरे भाऊ नसत तर हे बोलायला दात राहिले नसत तोंडात माफी माग म्हणलं ना वाद एक बाई पाहिजे स्वतःच्या भावाला तू ए उगा आता डोसक फिरव ना गायस एकदा सांगितलं ना बाईंची माफी माग माझं चुकलं बाई माफ करा मला तुमचे भाऊ आहेत ते त्यांना असं माफी मागायला लावायची गरज होती का चूक झाली तर माफी मागायलाच पाहिजे तो भाऊ असू दे किंवा दुश्मन पण तुम्ही असं करायची खरंच काही गरज नव्हती असं कस तुमच्यासाठी मी केलं तुम्ही खास आहे आपल्यासाठी सफरचंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं. बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी, डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं. एका बाउल मध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा. तयार सँडविच पॅन मध्ये बटर वर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं. हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला. तो आनंद महत्त्वाचा. हसत राहा, आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया. आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी अभिनंदन. आणि वहिनींना तथास्तु पुणे यांच्याकडून ही पैठणी अभिनंदन. काय गो काय झालं काय झालं काय आले मी निकाल लावून आली. हो पण तिची आईच काय बोलली तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का आई मी चांगलं सुनावून आली आहे. या तिची बाजू घेत होत्या पण मी लक्ष दिलं नाहीये. खूप झालं आता चांगुलपणा खूप झाला. मऊ दिसलं ना की कोपऱ्याने खंडतात ना माणसं ते असं. अहो पण आईच म्हणली काय तिची पटला काय तिका मला माहिती नाहीये. आई मी तुम्हाला नंतर फोन करते. आणि आई बाबा जे बोलले त्याचं वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या नेहा आले आई मी येते. हो काकू येते.
सावकाश जाग. हो हो काय काकू कधी उडवता लग्नाचा पार बघूया.